नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे हेमास किचन स्टुडिओमध्ये। आज आपण अगदी साधी आणि सोपी रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे गार्लिक चिकन। अगदी होममेड स्टाईलने कशी बनवायची गार्लिक चिकन ते बघूया। त्यासाठी मी चिकनचे इथे 2 पीस घेतले आहेत। या ठिकाणी मी बोनवाले म्हणजेच बोनिन असलेले चिकन पीस घेतले आहेत। तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बोनलेस पण घेतलं तरी चालेल। हे चिकनचे पीसेस मी व्यवस्थित छान धुवून घेतले आहेत। त्यानंतर साधारण 2 ते 3 पाकळ्या मी गार्लिकच्या म्हणजे लसणाच्या छान बारीक चिरून घेतल्या आहेत। चवीनुसार मीठ आणि या ठिकाणी मी ऑलिव्ह ऑइल वापरणार आहे। जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बटर किंवा साधं आपलं रोजचं कुकिंग ऑइल वापरलं तरी चालेल। आणि थोडंसं सीझनिंग मी घेतलं आहे, ते आवडीनुसार घ्यायचं आहे। त्यानंतर अगोदर मी हे पॅन असं गरम करत ठेवलं। पॅन गरम झालं की यामध्ये मी ऑलिव्ह ऑइल टाकला आहे आणि तेल गरम झालं की मी यामध्ये चिकनचे असे पीसेस टाकून घेणार आहे। आणि त्यानंतर आपण जे मीठ, गार्लिक म्हणजेच लसूण जे बारीक चिरून घेतला आहे आणि जे सीझनिंग ते आपण व्यवस्थित यावरती टाकून मिक्स करून घ्यायचं आहे। सीझनिंग तुम्हाला हवं असेल तर नाही वापरलं तरी चालेल, त्याऐवजी तुम्ही साधे चिली फ्लेक्स किंवा साधं लाल तिखट वापरलं तरी चालेल, किंवा बाजारात विकत मिळणारा चिकन मसाला या ठिकाणी थोडासा टाकून मिक्स करून परतून घेतलं तरी चालेल। आता या ठिकाणी आपल्याला फक्त खालीवरी करत त्याला छान असं परतून घ्यायचं आहे, कारण मी या ठिकाणी बोनवाले चिकन वापरत आहे। त्यामुळे व्यवस्थित असं दोन्ही बाजूनी छान गोल्डन होईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, जेणेकरून ते चिकन जे आहे ते व्यवस्थित शिजलं जाईल। मध्ये मध्ये आपल्याला त्याला झाकण काढून पलटत राहायचं आहे आणि छान असं शिजवून घ्यायचं आहे। असं केल्याने साधारण 10 ते 15 मिनिट किंवा 20 मिनिटानंतर आपलं चिकन छान असं शिजून निघेल, म्हणजेच गार्लिक चिकन आपलं तयार होईल। तर हीच गार्लिक चिकनची ही साधी आणि सोपी आणि त्यातल्या त्यात कमी मसाले आणि कमी तेलाची ही रेसिपी कशी वाटते ती नक्की करून बघा। मला कॉमेंट करून सांगा। लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। थँक्यू।